आओ साहेब, खरंच तिथं कोणी नसेल तर? आता समधी वर्ग पाहिले की आपण. कोण आहे बाहेर? दरवाजा उघडा ना, मी इथे. राम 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 साहेब, आतमध्ये भूत आहे. तू लाईट ऑन कर जा. राम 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 कर उघडा प्लीज. छोटी साहेब पल्लवी, तर तू इथ बबन, हिला घेऊन तिथे खुर्चीवर बसाल सर. वैजी हे चल ताई, चल अगं, चल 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 चल. हा बस बस, अगं इथं बस बस बस. थांब हा, मी पाणी घेऊन आलो तुला. हा आलो. तू आत काय करत होतीस? आत काय करत होते म्हणजे? सर मी काय आत मुद्दाम बसले नव्हते, दाराला बाहेरून कुलूप लावलं होतं, आत मला कोंडलं होतं. एवढ्या वेळा जीवाच्या आकांताने ओरडत होते पण कोणी का आलं नाही? माझा आवाज कोणापर्यंत का पोहोचला नाही? ए पल्लवी ताई, दर पाणी घे की. तुला विचारलं होतं ना मी, क्लासरूम्स बंद करताना नीट चेक केलं की नाही विचारलं होतं ना. तू म्हणाला होतास आत कोणीच नाहीये म्हणून. मग वैजी मी समद बंद केलं तर आता बघा, या अंगाच समज केलं आणि त्या. तू थांब रे जरा, तुम्हाला नीट सांग, तू आत कशी अडकलीस? तुला बाहेरून कुलूप कुणी लावलं? तुम्ही मलाच काय विचारताय? तुमच्या कॉलेजच्या उत्कृष्ट विद्यार्थ्यांना विचारा ना, त्यांनी मला आत डांबून ठेवलं होतं. माझा डबा खाल्ला, माझं रॅगिंग केलं, माझा फोन, माझे पैसे सगळं माझ्याकडून काढून घेतलं आणि मला दिवसभर तिथे कोंडून ठेवलं. तुझ्या बहिणीचाच फोन येतोय मगापासून, घे बोल. हॅलो ताई. कुठे? अगं तुझा फोन पण लागत नाहीये पल्लू. ताई मी क्लासरूम मध्ये अडकले होते, माझ्याकडे फोनही नव्हता म्हणून तुला काहीच कळवता आलं नाही. माझा फोन, माझे पैसे सगळं काढून घेतलं त्या मुलांनी. बरं पल्लवी, तू ऐक, तुझ्याकडे पैसे नसले ना तर मी व्यवस्था करते, पण तू लगेच घरी ये. हो ताई मी येते. मी वाट बघते, प्लीज लवकर ये ग. तुझ्या सरांना फोन देतेस का प्लीज? हो. हॅलो सर, थँक्यू, खूप खूप मनापासून आभार तुमचे, तुमच्यामुळे माझी बहीण सापडली आज. That's okay. प्लीज सर आणखी एक मदत कराल का? तिला रिक्षात बसवून द्या ना प्लीज, म्हणजे ती घरी येईल. ठीक आहे. मला माहितीये माझ्या ताईने एकटीनेच प्रयत्न केला असेल मला शोधण्याचा. तिने तुम्हाला फोन लावला म्हणून तुम्ही इथे आला आणि म्हणून मी वाचले, नाहीतर अख्खी रात्र तिथे अंधारात बसून राहावं लागलं असतं मला. मला काहीच कळत नाही. तू सांगतेस ते जर खरं असेल तर मग? खरं असेल तर म्हणजे? सर मी खरंच बोलतेय, तुम
तुमच्या विद्यार्थ्यांनी मला आज कोंडून ठेवलं होतं, माझं रॅगिंग केलं, मला छळलं. सर, त्यांना मी नाही सोडणार, त्यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे, नाही तर मी स्वस्त बसणार नाही. तू तर इथे लढायला झालीस ना, पहिल्या दिवसापासून बघतोय. अन्याय मी कधीही सहन करत नाही आणि करणारही नाही. संस्था चालकांच्या घरातल्या मुलींना पाठीशी घालण्यासाठी तुम्ही हे करत असाल तर काय बोलतेस तू? माझ्या घरातल्यांचा काय संबंध आहे? रॅगिंग करण्यात सगळ्यात पुढे होती ती तुमच्या घरातली ज्योती. तू आधी घरी जा, तुझी बहीण वाट बघते, हवं तर मी तुला रिक्षा. नाही ठीक आहे, पण तुझ्या बहिणीने मला. मी जाईन, तुम्ही जी काय मदत केली त्याबद्दल थँक्यू. ताई, त्या मुलांना काहीच पर्वा नव्हती माझी, त्यांनी मुद्दाम केलं हे सगळं, मुद्दाम मला कोंडून ठेवलं तिथे. पण मी असं सहन नाही करत राहणार, जोवर त्यांना शिक्षा मिळत नाही तोवर मी शांत नाही बसणार. म्हणजे काय करणारस तू? मी कंप्लेंट करेन त्यांची. तू पल्लू, त्याने काय होणार आहे? तुला कळतंय का, ते कॉलेज त्यांच्या मालकीचं आहे आणि त्यांचे मित्रही तसेच मोठ्या घरातले आणि श्रीमंत असतील. ते तुझ्यावर आणखीन दबाव आणतील, तुला आणखीन त्रास देतील. तुलाच नाही, आम्हालाही त्रास देतील. ते कोणालाही मॅनेज करू शकतात ते आपल्या पोरांना वाचवण्यासाठी. आणि तुझ्यामुळे माझ्या डोक्याला कटकट नको या पल्लवी, आधीच सांगून ठेवतोय. आणि नंदिता, पल्लवी आली ना आता घरी? मला भूक लागली, तुमची शोकसभा आटपली असेल तर जेवायला वाढ. पल्लू, तू आधी आईला फोन कर, तिथे सारखे फोन येत आहेत. आई, मला तिथे अंधारात कोंडलेलं होतं ना, तेव्हा आईची खूप आठवण येत होती. खूप एकटं एकटं वाटत होत, असं वाटत होत की सगळं संपलंय, आता काही होऊ शकत नाही. बोललो बघ, तू खूप धीराची आहेस, मला ना तुझं खूप कौतुक वाटत. कशी अडकलीस? तुला बाहेरून कुलूप कुणी लावलं? तुम्ही मलाच काय विचारताय? तुमच्या कॉलेजच्या उत्कृष्ट विद्यार्थ्यांना विचारा ना. माझा डबा खाल्ला, माझं रॅगिंग केलं, माझा फोन, माझे पैसे सगळं माझ्याकडून काढून घेतलं आणि मला दिवसभर तिथे कोंडून ठेवलं. आमच्या कॉलेजची मुलं हे असं करू शकत नाही. रॅगिंग करण्यात सगळ्यात पुढे होती ती तुमच्या घरातली ज्योती. हो ना यार, काय होणार आहे काय माहिती. मला पण वाटलं नव्हतं एवढं काहीतरी होईल म्हणून. ब्रो गेलाय कॉलेजमध्ये, काहीच कळत नाहीये काय चाललंय. आणि ती दापोली रिटर्न आपली नावं घेणार म्हणजे घेणार. हा, आपण असंच करूया आणि तू सगळ्यांना सांगून ठेव, ठीक आहे? ओके चल, कुल. ज्योती, काय बोलत होतीस? काय तुझं आता? ज्योती सांग ना, काय बोलणं झालं तुमचं? द ग्रेट पल्लवी शिरसेकर फेस्टिवल अरेंज करतोय कॉलेजमध्ये. ज्योती, मस्करी करण्याची वेळ नाहीये ही. मग ऐकलंयस ना तू, मग का डोकं खाते? अगं, मला ना खूप टेन्शन आलंय. तुम्ही तिकडे तिला क्लासरूम मध्ये कोंडून ठेवलंय, काय अवस्था झाली असेल तिची. आणि त्यात आता दादा कॉलेजमध्ये गेल्या. हे सत्यवादी, नको तिकडे शहाणपणा करू नकोस तू. आणि आपण कॉलेजमध्ये नव्हतोच, आपल्याला यातलं काहीच माहित नाहीये, कळलं? काय? येस. आणि ब्रोला ना तसं पण ती मुलगी आवडत नाही, त्याला आधीच माहिती की ती डोक्यावर पडली, त्यामुळे तो तिचं काहीच ऐकणार नाही, कळलं ना? आणि जर तिने आपली नावं घेतली तर? घेतली तर बघू आपण काय ते. आणि मला नाही वाटत ती आपली नावं घेईल ते. आय डोंट थिंक सो. आणि घेतलीच तर? तुला काहीच चांगलं बोलता येत नाही का ग? पण गप्पा बस ना तू.
आणि ना मला जरा आता शांततेत विचार करू दे, पुढे काय करायचंय ते कळलं? ज्योती बघ तू किती घाबरली आहेस. मी तुला आत्ताही सांगतो, दादाला फोन करून सांगून टाक की तुम्ही तिला कॉलेजमध्ये कोंडून ठेवले ते. ज्योती काय बोलतीये मी हे बघ, मला काही टेन्शन वगैरे आलं नाही हा. आणि दादा आला तर आज कॉलेजमध्ये नक्की काय झालं होतं ज्योती? हा, आज कॉलेजमध्ये नक्की काय झालं होतं? कॉलेजमध्ये काय नाही. मी आता कॉलेजमध्ये कशासाठी गेलो होतो? त्या पल्लवीला तुम्ही काय झालं शांतनू, काय झालं रे? मोठी आहे ती पल्लवी म्हणून जी मुलगी आहे आपल्या कॉलेजमध्ये आली, तिला आज मुलांनी तिथेच दिवसभर कोंडून ठेवलं. आणि त्या मुलांमध्ये ज्योती फ्रंटला होती. आता मी रात्रीचा तिथे कॉलेजमध्ये जाऊन सगळ्या क्लासरूममध्ये शोधलं तेव्हा कुठे ती सापडली आणि मग घरी पाठवून दिलं तिला. ज्योती सगळं खरं नाही मोठी आई, मी का करीन असं? ती खोटं बोलतीये. शांतनू मलाही असंच वाटतंय, म्हणजे तुझा काहीतरी गैरसमज झाला असणार. अरे आपल्या पोरी नाही वागणार असं. आणि तुला माहितीये ना त्या पल्लवीला कोणी पाठवले इथे? तू तिच्यावर विश्वास ठेवतोस? तेच तर. आता तिला एक नंबरची खोटारडी. तुला माहिती पण नाही ती आपल्या कॉलेजबद्दल काय काय बोलते ते. म्हणते दापोलीचं कॉलेज बेस्ट आहे. शांतनू सर खूप बोर करतात. अदिती मॅम खूप छान शिकवतात म्हणत होती ती. मग हे मी तुला माहिती आहे ना तिने आल्यापासून आपल्या घरच्यांना किती त्रास दिलाय. त्याचा इथे काहीही संबंध नाही, विषय बदलू नकोस. ज्योती नक्की काय झालंय, काय केलंय तुम्ही? घरातले निर्णय घेणारे आहेत ना, जरा शांत बसशील नाहीतर आज जा. मोठी आई पल्लवीने ज्योतीचं नाव घेतलं, त्या मुलीचं आपल्या कॉलेजमध्ये रॅगिंग झालं आणि अशा अवस्थेत कुठलीच मुलगी खोटं बोलूच शकत. ज्योती तुला आज बाबांनी सुद्धा विचारलं होतं, तसं तुम्ही हेच म्हणाला होता की पल्लवी तुमच्या आधी कॉलेजमधून निघाली म्हणून, हो की नाही? हो ब्रो, आम्हाला पण तेच वाटलं होतं. मोठी आई मी खरंच तिथे नव्हतो, आम्ही कुमुद मॅमच्या लेक्चर नंतरच घरी निघून गेलो होतो. मला तुझं उत्तर पटत नाही गीता, मला तू सांग. आज पल्लवीचं रॅगिंग झालं त्यावेळेस तुम्ही तिथे होतात की नाही? नाही दादा, आम्ही तिथे नव्हतो. ठीक आहे, पण नंतर खोटं उघड झालं तर बघा.
शांतनु हे घे दूध. अरे घे, कॉलेजला जाताना काहीही खाल्लेलं नाहीयेस तू, दूध तरी घे. काय झालं शांतनु? माझ्याशी बोलणार नाहीयेस का आता? मला माहिती आहे कॉलेजमध्ये जो काय प्रकार झाला त्यामुळे तुझ्या जीवाची घालमेल होती ना. पण शांतनु मी खरंच सांगते, अरे माझ्या पोरी अशा नाही आहेत रे. नाही म्हणजे त्या आगाऊ आहेत, त्या दंगामस्ती पण करतील कॉलेजमध्ये, पण त्या अशा नाही वागणार कोणाशी रे. तू बघितलंस का? तू जाऊन बघ केवढंसं तोंड करून बसल्यात दोघी जणी. तुझं सगळं म्हणणं मला पटलंच असतं मोठी आई, पण मी कॉलेजमध्ये गेलो नसतो तर मी स्वतः त्या मुलीची अवस्था बघितली. खूप घाबरली होती ती, बघवत नव्हतं मला तिच्याकडे. तिला तिथे काही त्रास झाला असता, तिच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर आपल्या सगळ्यांना किती महागात पडलं असतं ते. परत त्या मुलीने ज्योतीचं नाव घेतलं. एक मोठा भाऊ म्हणून माझा ज्योतीवर विश्वास आहे. पण बोर्ड ऑफ डिरेक्टर म्हणून या सगळ्याची शहानिशा केल्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही आता. पण शांतनु अरे, आता हा विश्व वाढवायचाच कशाला म्हणते मी. हे बघ ना, मी आता खाली गेले ना की त्या दोघींना धपाटेच घालते, बरोबर वटणीवर येतात की नाही बघ. नाही मोठे, तू म्हणतेस तितकं साधं नाही आहे प्रकरण. या मुलांनी तिला क्लासरूम मध्ये बंद केलं, बाहेरून कुलूप लावला आणि निघून आले. कुणीही त्या मुलीचा विचार केला नाही. तिला काही त्रास झाला असता तर पर कुणाला माहिती आहे का तिच्याबद्दल? तिला कुठला त्रास आहे, तिला कुठली मेडिकल कंडिशन आहे, फोबिया आहे? ती अंधारात होती, तिचा जीव गेला असता म्हणजे. नाही, ही गोष्ट मला मोठ्या काकांच्या कानावर घालायला सांग. अरे पण ते घरी नाही आहेत, बाहेर गेलेत. बाहेर? हो, तुझे मोठे काका प्रभाकर भाऊजी आणि प्रदीप भाऊजी पाचगणीला गेलेत, कसली तरी मीटिंग आहे म्हणाले. मीटिंग? मला कसं माहित नाही त्याबद्दल. मलाही काय सांगून नाही गेले, पण त्या रणदीवेंचा फोन आला होता, त्यांच्याशी बोलले आणि अचानक निघाले. पुढचे 8 दिवस तिकडेच असणार आहेत बहुतेक. रणदीवेंचा फोन आला होता? हो. तो आयुष रणदिवे त्यांचाच मुलगा आहे, तो ज्योतीच्या क्लासमध्ये, आणि मला असं वाटतं तो या रॅगिंगच्या प्रकरणात असण्याची खूप मोठी शक्यता आहे. हे बघ शांत, तू म्हणतोस तसं असेलही कदाचित, पण तुला माहितीये ना आपल्या कॉलेजला सगळे फंड्स तेच देतात म्हणून. हो मोठी आई, पण हे सगळं शोधून तर काढावंच लागणार आहे, आणि म्हणूनच मला मीटिंग घ्यायची. म्हणजे मोठे काका असायला हवे होते, मी बोलतो त्यांच्याशी. अरे पण तुझ्या मोठ्या काकांनी सांगितलं की फोन करू नका म्हणून, ते कामात असणार आहेत ना, तेच फोन करतील आपल्याला. ठीक आहे, मीच मीटिंग घेतो, सगळ्या मुलांना बोलवून घेतो, म्हणजे कोण खोटं बोलतंय कोण खरं बोलतंय सगळं काय. मला असं सारखं वाटतंय की तू ना तू उगाच त्रास करून घेतोस स्वतः. तर माहिती ना ती मुलगी कशी येते, कोणाचं तरी नाव घ्यायचं ना म्हणून आपल्या मुलींचं नाव घेतलं असेल तिथे, मी सांगते ना तुला. आणि ती कोणाकडनं आली माहितीये ना? ती कोणाकडूनही आली असली तरी ती कुणाकडे आली हे तितकंच महत्वाचं, किंबहुना तेच जास्त महत्वाचं. कारण आता ती आपल्या कॉलेजमध्ये, आपल्या संस्थेच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. उद्याच्या उद्याच या गोष्टीचा निकाल लावतो. मोठ्या काकांशी बोलतो मी सगळं झाल्यावर.
प्रेक्षक हो, आजपर्यंत तुम्ही स्टार प्रवाह चॅनलला भरभरून प्रतिसाद दिलात, तसाच प्रतिसाद आता स्टार प्रवाह यूट्यूब चॅनलला द्या आणि त्यासाठी सबस्क्राईब करा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल.